सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत शोएब उर्फ मोहम्मद युसुफ साहेबपीर चमन मलिक काझी टोळीतील प्रभाग क्रमांक 6 क मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आझम मोहम्मद काझी आणि इतर 7 सदस्य यांच्या विरुद्ध सन 2006 ते 2025 या कालावधीत शरीराविरुद्धचे अनेक आणि मालमत्तेविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत। सदर टोळीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951 चे कलम 55 मधील तरतुदीनुसार सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 1 वर्ष कालावधीकरता हद्दपार आदेश पारित करण्यात आलाय। सदर अनुषंगाने हायकोर्टाने सर्किट बेंच कोल्हापूर इथं हद्दपार स्थगितीबाबत अपील दाखल केली असता हायकोर्टाने आज सर्किट बेंच कोल्हापूर यांच्याकडून स्थगिती देण्यात आलेली आहे। या स्थगितीमुळे मिरजेतील प्रभाग 6 मधील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे।